बातमी आहे नवी मुंबईमधून। बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या ज्ञानसंपदेचा वारसा जोपासला जावा या उद्देशाने भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून नवी मुंबई महापालिकेने ऐरोली येथील डॉ भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये महोत्सवाचं आयोजन केलं होतं। या महोत्सवामध्ये ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ व विचारवंत डॉ सुखदेव थोरात यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे आर्थिक विकास संबंधित विचार आणि त्यांचे वर्तमान काळातील महत्व या विषयावर भाष्य केलं। बाबासाहेबांचे जे वेगवेगळ्या विषयावर जे विचार आहेत ते विचार जनतेकडे पोहोचवणं, त्यांच्यामध्ये जाणीव निर्माण करणं आणि त्याचा परिणाम असा होईल की लोक जागृत होऊन आपले विचार व्यक्त करतील। तर एका अर्थानं निव्वळ सिम्बॉलिकरित्या बाबासाहेबाचं सेलिब्रेशन करण्याबरोबरच हे जे महत्त्वाचं काम आहे की वेगवेगळ्या महत्त्वाच्या लोकांना इथे बोलावून वेगवेगळ्या विषयावर चर्चा घडून आणत आहेत, ते त्यांचे विचार होत आहे, चर्चेला येत आहेत, त्यामुळे लोकांमध्ये एक प्रकारे जाणीव होईल।